काय रे, खरंच आपण एकमेकांना ओळखतो का? इतक्या वर्षांनी, इतक्या तासांनंतर, इतकं थांबल्यावर? आठवतं का तुला धुकं दाटलं होतं त्या संध्याकाळी, कपातल्या चहाच्या वाफे इतकं हलकं. तू खाडीच्या काठावर उभा होतास आणि मी आले होते. की कधीपासून आपण तिथेच होतो? आठवत नाही. हवा मंद मंद वाहत होती दोघांमधून. तुझा हात घट्ट धरावा इतकी थोडी थोडी सर्द. तू एकदम म्हणालास, तुझ्या डोळ्यात समुद्र दिसतो मला. आणि थोडं धुकं जेव्हा तू शांतपणे हसतेस. डोंगरामागून सूर्य हळूच डोकावत होता तेव्हा आपली ओळख नव्याने करायला उत्सुक वाटला. चहा? मी विचारलं. आणि त्या एका वाक्यानं अंतर पुसट झालं. कपाळावरचा एक भुरभुरलेला केस हाताने मागे करत मी हसले. चहा घेता घेता तू विचारलंस, काय ग, धुवाधार पावसाळ्यात तुझं पुस्तक भिजलंय का कधी? भिजलेलं पुस्तक आठवलं मला. आपण हसलो आणि दोन हसऱ्या ओळखी झऱ्याच्या पाण्यासारख्या एकमेकात मिसळल्या. त्या दिवशी आपण चालत गेलो बघ, दऱ्यांमधून, गवतांमधून, धुक्याच्या पायऱ्या चढत. मी डोंगराच्या कड्यावर उभी होते. हे पाहिलंस का? मी विचारलं तुला. या वाटा, ही झाडं, यांना ना आपल्यातलं सगळं माहितीये. तू मान हलवलीस आणि म्हणालास, डोंगरांना आपलं वय माहिती असतं, पण आपण त्यांचं वय विसरतो, नाही? एक जुनं गाणं गुणगुणत होतास बघ, तेच ते जे आपण अगदी सुरुवातीच्या दिवसात कायम ऐकायचो. पण त्या गाण्यातलं आपण विसरायला लागलोय ना अलीकडे. जाणवतंय प्रकर्षाने. चालत चालत निघालो तर तिथे एक झरा होता. कोणी तयार केलेला नव्हता, आपसूक आला होता दोन दगडांच्या मधून वाट काढत. कधी कधी वाटतं की नात्यांना शब्दांची गरजच नसते ना, फक्त अशा वाटांची असते जिथे आपण एकत्र चालू शकतो. मी फक्त मान डोलावली. कधी कधी शांत राहणं म्हणजेच हो हो असतं. तू बदललास, मी म्हंटल. तूही, तुझं हसत उत्तर आलं. पण या बदलात सुद्धा एक ओळख टिकून आहे. आणि या वाक्याने झुळझुळ वाहणाऱ्या त्या वाऱ्याला सुद्धा थांबायला लावलं रे. बदल म्हणजे नव्याने ओळख आपलीच आपल्याशी, असं सगळे म्हणतात. बघ ना, उन्हाळ्यात झरा आटतो, झाडं वाळतात, पण जरा आपुलकीच्या पावसाची सर आली की सगळं कसं परत नेटकं होतं. तसंच असतं नात्यातही. रिफ्रेश होणं गरजेचं. आपण ओळखतो का एकमेकांना इतक्या वर्षानंतरही? कदाचित आपण पूर्वीपेक्षा जास्त ओळखतो एकमेकांना. निसर्गाच्या भाषेत, लाटांच्या, झऱ्यांच्या, धुक्याच्या सहवासात, वाफाळत्या चहाच्या कपात, जिथे शब्द असतील नसतील, पण ओळख मात्र अबाधित असेल, वाहत्या झऱ्यासारखी.